कुडाळ तालुक्यातील काही गावांमधून शेकडो बांगलादेशी नागरिकांनी पीएम किसान योजनेसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज दाखल केला असून प्रशासनाने त्यांचे अर्ज वैध ठरवून 7 हप्ते त्यांच्या खात्यावरती जमा केले आहेत। प्रशासनाच्या या भोंगळ कारभाराविरोधात व संबंधित अधिकाऱ्यावरती कडक कारवाईसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालय ओरोस येथे कुडाळ मालवणचे आमदार वैभव नाईक, जिल्हाप्रमुख संजय पडते, महिला जिल्हाप्रमुख जान्हवी सावंत यांच्या नेतृत्वाखाली निदर्शनं करून आंदोलन छेडण्यात आलं। एक दो शिंदे सरकार फेक दो, एक दो शिंदे सरकार फेक दो, हे सरकारचं करायचं काय? खाली डोके वर पाय, हे सरकारचं करायचं काय? खाली डोके वर पाय। फडणवीस शिंदे सरकारचा शेर दो, फडणवीस शिंदे सरकारचा शेर दो, भाजप शिंदे सरकारचा शेर दो, भाजप शिंदे सरकारचा शेर दो। झाले बांगलादेशी सरकार आपल्या दादाची नावाची झाले बांगलादेशी, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेबांचा जय हो, शिवसेना जिंदाबाद, खाली डोकं वर पाय, एक दो शिंदे सरकार फेक दो, एक दो शिंदे सरकार फेक दो, बांगलादेशी सरकार आपल्या दादाची नावाची झाले बांगलादेशी, आवाज कुणाचा? शिवसेना सरकारचा निषेध हो, तोंडाला सरकारला नाक पळवणाऱ्या सरकारचा निषेध हो। कोई बांग नाही का घाबरो, हम तुम्हारे साथ हैं। सरकार आपल्या दाराशी नावाची झाले बांगलादेशी, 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 सरकार आपल्या दाराशी नावाची झाले बांगलादेशी। वंदनीय शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरेंचा जय हो, आवाज कुणाचा? शिवसेनेचा उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। हमारा नेता कैसा हो, उद्धव साहेब जैसा हो, हमारे ठाकरेंचा आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।